इंग्रज गेले सावली राहिली, इंग्रज गेले पण सावली राहिली, गरिबाच्या डोळ्यात आजही भीती राहिली, हक्क मागायला गेलो, प्रश्न विचारायला गेलो, दार पोलिसाचं होतं पण मनात धडधड राहिली, हातात संविधान होतं, डोळ्यात स्वप्न होतं, न्याय मिळेल या आशेने एक बाप पोलीस ठाण्यात गेला होता, ओठावर शब्द होते पण आवाज निघत नव्हता, साहेब माझं है कहबाना, त्याचा जीवच घाबरत होता, इंग्रज गेले पण सावली राहिली, गरिबाच्या डोळ्यात आजही भीती राहिली, स्वातंत्र्य मिळालं म्हणतो आपण, पण न्याय मागताना छाती का दडपली, एक आई लेकराला घेऊन न्यायाच्या दादारी आली, डोळ्यात अश्रू होते तिच्या, ओंजळ मात्र रिकामी झाली, तिचा गुन्हा एवढाच होता, ती गरीब घरात जन्मली, तिच्याकडे सत्ता नव्हती म्हणून तिची किंमत कमी झाली, वर्दी पाहून भीती का वाढावी, पोलीस पाहून माणूस का थरथरावा, वर्दी तर संरक्षणाची आहे, मग गरिबाने कुणाकडे जावं, सरकार बदलली, चेहरे बदलले, चेहरे बदलले, घोषणा बदलल्या, पण त्या जुन्या सावल्या मात्र अजून मनातून का नाही गेल्या, बाबासाहेबांनी संविधान दिलं, माणसाला अधिकार दिला, तू माणूस आहेस एवढाच नाही तर सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला, मग एका गरीबाच्या डोळ्यात न्यायासाठी अश्रू का असावेत, ज्याच्या हातात संविधान आहे त्याच्या मनात भीती का असावी, पोलीसही कुणाचा तरी मुलगा, पोलीसही कुणाचा तरी बाप, त्याच्या घरातही दिवा पेटतो, त्यालाही असतो सुखाचा ताप, म्हणून पोलीस आणि जनता शत्रू कधीच नसावेत, दोघांच्या मध्ये संविधानात
विश्वासाचे मजबूत पूल असावेत. एका बाजूला सत्ता उभी, दुसऱ्या बाजूला गरीब माणूस. हात जोडून तो म्हणतो, साहेब मला काही नको, फक्त माझ्यावर अन्याय झाला आहे. माझं म्हणणं ऐकता आहे का? आणि त्या क्षणी पोलीस जर वर्दीपेक्षाही माणूस झाला तर कदाचित त्या गरीबाच्या डोळ्यातले अश्रू पहिल्यांदा आनंदाचे असतील. इंग्रज गेले, सावली जाऊ दे, संविधानाची पहाट येऊ दे. पोलीस जनतेचा आधार होऊ दे, गरीबाच्या डोळ्यातला अश्रू न्याय मिळाल्यावरच येऊ दे. इंग्रज गेले,